संत निरंकारी मिशनच्या वतीने महाराष्ट्राचा 51वा वार्षिक निरंकारी संत समागम नवी मुंबईतील खारघर येथे झाला. दरवर्षी निरंकारी संत समागम झाल्यानंतर सामूहिक विवाहाचा कार्यक्रम ठेवण्यात येतो. त्याप्रमाणे यावर्षी देखील 30 जानेवारीला मंगळवारी सद्गुरु माता हरदेवजी महाराज यांच्या पावन सानिध्यात आयोजित केलेला सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात झाला. या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये मंगलमय वातावरणात 99 जोडपी विवाहबद्ध झाली. संत निरंकारी समागमामधून नेहमीच एकात्मता आणि सर्वधर्म समभाव जागरूक करण्याचं काम केलं जातं याचा प्रत्यय खारघर येथे 51व्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या कार्यक्रमानंतर झालेल्या सामूहिक विवाह सोहळ्यात आला. यामध्ये एकूण 99 जोडपी विवाहबद्ध झाले असून वधूंपैकी 40 वर आणि 41 वधू मुंबईतील होते तर 44 वर आणि 46 वधू महाराष्ट्राच्या अन्य भागातून आले होते. तसेच 14 वर आणि 11 वधू देशाच्या विविध राज्यातील होत्या तर अमेरिकेहून एक डॉक्टर जोडप या ठिकाणी लग्न करण्यासाठी आलं होतं. त्याचबरोबर मुस्लिम धर्मीय जोडपी देखील या ठिकाणी विवाहबद्ध झाली. विवाह सोहळ्याचा प्रारंभ निरंकारी मिशनच्या पारंपरिक जयमाला आणि सामायिक हार परिधान करण्याने झाला. नंतर संगीताच्या चालीवर पवित्र मंत्रांच्या रूपात असलेल्या 4 निरंकारी लावा अर्थात मंगलाष्टकांचे गायन करण्यात आले. यावेळी उपस्थित सद्गुरु माताजी व भाविक भक्तगणांकडून वधू वरांवर पुष्पवर्षाव करण्यात आला. अशा प्रकारे मंगलमय वातावरणात हा सामूहिक विवाहाचा सोहळा संपन्न झाला.